एक्सरसाइज 5.2 मधला क्वेश्चन नंबर 4 आपण पाहत आहे, ज्यामध्ये आपल्याला फाइंड आउट करायचं आहे द पोझिशन वेक्टर ऑफ पॉइंट ए अँड बी आर 6a प्लस 2b बार अँड ए बार मायनस 3b बार इफ द पॉइंट सी डिवाइड्स ए बी इन द रेशो 3:2 देन शो दॅट द पोझिशन वेक्टर ऑफ सी इज 3a बार मायनस बी बार. हे आपल्याला शो करायचं आहे. दिलेले काय द पोझिशन वेक्टर, द पोझिशन वेक्टर ऑफ पॉइंट ए अँड बी आर ए बार इज इक्वल्स टू 6a बार प्लस 2b बार अँड बी बार इज इक्वल्स टू ए बार मायनस 3 बार. देअरफोर द कोऑर्डिनेट्स कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट ए 6.2 अँड बी 1.-3 त्यांचे कोऑर्डिनेट आपण काढून घेतले त्या दिलेल्या पोझिशन वेक्टर वरून. आपल्याला दाखवायचं आहे तो 3:2 मध्ये डिवाइड करत आहे. द रेशो इन विच सी डिवाइड्स सेगमेंट ए बी इंटू एम इज टू एन इज इक्वल्स टू 3:2. एम आणि एन आपण कन्सिडर केलेलं आहे. आता सेक्शन फॉर्म्युलानुसार आपण याला सॉल्व करू शकतो आणि सी साठी लागणारे पोझिशन वेक्टर आपण कन्सिडर करू शकतो. तर आपल्याकडे द पोझिशन वेक्टर वेक्टर फॉर पॉइंट सी, तर कसं काढायचं, आपल्याकडे फॉर्म्युला आहे एम एक्स टू प्लस एन एक्स वन अपॉन एम प्लस एन, सिमिलरली एम वाय टू प्लस एन वाय वन अपॉन एम प्लस एन. या फॉर्म्युला आपण त्याचे दोन्ही व्हॅल्यूज काढू शकतो. दिलेल्या व्हॅल्यू आपल्याकडे आहे, याला कन्सिडर करू एक्स वन वाय वन, याला कन्सिडर करू एक्स टू वाय टू. तर एम एक्स टू ची व्हॅल्यू आहे 1, एम ची व्हॅल्यू आपल्याकडे किती दिलेली आहे 3, म्हणजे 3:1 प्लस एन ची व्हॅल्यू आहे 2 आणि एक्स एक्स वन ची व्हॅल्यू आहे 6 अपॉन 3:2. सिमिलरली एम ची व्हॅल्यू आहे 3, वाय टू ची व्हॅल्यू आपल्याकडे आहे -3 प्लस एन ची व्हॅल्यू आहे 2 आणि वाय वन ची व्हॅल्यू पण आहे 2 अपॉन 3:2. तर याला सॉल्व केल्यानंतर आपल्याला त्या दोघांची व्हॅल्यू मिळणार आहे. तर 3:1 = 3 प्लस 6:12 अपॉन 3:2 मीन्स 5, इथं -9 + 4 अपॉन 5, इथे येईल 3:12 = 15 / 5, इथं येईल -5/5, म्हणजे कोऑर्डिनेट येईल 5 जर भाग दिला तर 3, -1. 3, -1 सी बारचे कोऑर्डिनेट आले. देअर फॉर द पोझिशन वेक्टर त्याचा पोझिशन वेक्टर काय येईल, पोझिशन वेक्टर येईल 3a - b बार. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं की त्याचा पोझिशन वेक्टर 3a - b बार आला पाहिजे. तर अशा प्रकारे एकदम इझियर वेने सॉल्व करून याचा पोझिशन वेक्टर आपण काढू शकतो. सिम्पल आहे प्रॉब्लेम, जास्त काही हार्ड नाही आहे. फक्त फोकस होऊन सॉल्व करायचं आहे आणि दिलेला कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे की नेमकं आपल्याला काय विचारलेलं आहे, त्यानुसार आपण याला प्रूव्ह करू शकतो. क्वेश्चन नंबर 4 झाल्यानंतर एक्सरसाइज 5.2 मध्ये क्वेश्चन नंबर 5 दिलेला आहे, ज्यामध्ये विचारलेला आहे प्रूव्ह दॅट द लाईन सेगमेंट जॉईनिंग द मिड पॉईंट ऑफ ऍडजसंट साइड ऑफ क्वाड्रिलॅटरल फॉर्म ऑफ पॅरलोग्राम. म्हणजे क्वाड्रिलॅटरल जर ऍडजसंट साइडचे मिड पॉईंट जर आपण जॉईन केले तर ते पॅरलोग्राम फॉर्म करतं, हे आपल्याला दाखवायचं आहे. तर हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करतो, परंतु इथं वेक्टरनं दिलेलं आहे म्हणून बाय वेक्टर मेथड. आन्सरमध्ये कोणत्या मेथडनं सॉल्व्ह करायचं, आपल्याला वेक्टर मेथडनं. तर इथं आपण एक क्वाड्रिलॅटरल कन्सिडर केला, ए बी सी डी हा एक क्वाड्रिलॅटरल आहे, ज्याचे मिड पॉईंट आपण कन्सिडर केले पी क्यू आर एस. देअरफोर द क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी हॅव मिड पॉईंट पी क्यू आर अँड एस ऑफ सेगमेंट ए बी बी सी सी डी अँड डी ए रिस्पेक्टिवली. तर रिस्पेक्टिवली आपण त्यांचे मिड पॉईंट कन्सिडर केलेले आहे की पी क्यू आर एस हे त्यांचे मिड पॉईंट आहे आणि हा जो आहे दिलेला ए बी सी डी हा क्वाड्रिलॅटरल आहे. देअरफोर द पोझिशन वेक्टर ऑफ पॉइंट्स ए बी सी डी पी क्यू आर अँड एस
आर ए बार बी बार सी बार डी बार पी बार क्यू बार आर बार एंड यस बार रिस्पेक्टिवली। तो हे आपण त्यांचे पोजिशन वेक्टर कन्सिडर केलेले आहे। आता इथं जर पाहिलं तर पी हा मिड पॉइंट आहे ए बीचा, क्यू हा मिड पॉइंट आहे बी सीचा, आर हा मिड पॉइंट आहे डी सीचा आणि एस हा मिड पॉइंट आहे ए डीचा। तर मिड पॉइंट फॉर्म्युल्यानुसार इथं काही याची पोजिशन वेक्टरची व्हॅल्यू ए बार प्लस बी बार अपॉन टू, इथं काय येईल बी बार प्लस सी बार अपॉन टू, इथं काय येईल सी बार प्लस डी बार अपॉन टू, आर बारची व्हॅल्यू एस बारची व्हॅल्यू काय येईल डी बार प्लस ए बार अपॉन टू। तर ह्या सगळ्यांच्या व्हॅल्यू आपण इथं काढू शकतो मिड पॉईंट फॉर्म्युल्यानुसार। आता मिड पॉईंट फॉर्म्युला आपण आपल्याला काय दाखवायचं आहे की हा पी क्यू आर एस हा पॅरलोग्राम आहे, पॅरलोग्रामच्या अपोजिट साईड इक्वल असते। मग पहिल्यांदा काय काढून घेऊ आपण पी क्यू, ह्या सेगमेंट पी क्यूची व्हॅल्यू काढू। सेगमेंट पी क्यूची व्हॅल्यू काढल्यानंतर ते जर इक्वल आहे आर एसच्या एवढी, तर पी क्यू आणि आर एस जर इक्वल असेल तर आपला क्वेश्चन ह्या दोन साईड पॅरलल आहे, दोन साईड पॅरलल असेल तर हा पॅरलोग्राम आहे आपण कन्सिडर करू। तर पहिल्यांदा बाय मिड पॉइंट फॉर्म्युला, मिड पॉइंट फॉर्म्युल्यानुसार आपण पोझिशन वेक्टर पी बारची व्हॅल्यू काढू शकतो ए बार प्लस बी बार अपॉन टू, सिमिलरली क्यू बारची काढू शकतो बी बार प्लस सी बार अपॉन टू, सिमिलरली आर बारची पण काढू शकतो सी बार प्लस डी बार अपॉन टू आणि एस बारची पण काढू शकतो डी बार प्लस ए बार अपॉन टू। सगळ्यांच्या व्हॅल्यू काढल्या। आता इन क्वाड्रिलॅटरल पी क्यू आर एस, तर सगळ्यात पहिले पी क्यू बार काढून घेऊ। पी क्यू बार म्हणजे क्यू बार मायनस पी बार, तर क्यू बार मायनस पी बार दोघांची व्हॅल्यू आहे। क्यू बारची व्हॅल्यू काय आहे बी बार प्लस सी बार अपॉन टू, मायनस पी बारची आहे ए बार प्लस बी बार अपॉन टू, तर वन बाय टू कॉमन निघते बी बार प्लस सी बार मायनस ए बार मायनस बी बार गेट कॅन्सल, उरलं काय तर उरलेला आहे हाफ सी बार मायनस ए बार पी क्यू बारची व्हॅल्यू। बी बार इथं प्लस होता सी बार प्लस होता, हा मायनस मल्टिप्लाय केला मायनस ए बार मायनस बी बार, हा मायनस बी बार प्लस बी बार कॅन्सल, उरलं काय हाफ सी बार मायनस ए बार पी क्यू बारची व्हॅल्यू। तर पी क्यू बारची व्हॅल्यू आपण लिहून घेऊया पी क्यू बार इज इक्वल्स टू हाफ सी बार मायनस ए बार, इक्वेशन नंबर वन देऊ शकतो। आता क्वेश्चन मध्ये पाहिल्यानंतर इथं आपण काढूया आर एस बार, आर एस बार साठी एस बार मायनस आर बार, तर एस बारची व्हॅल्यू आपल्याकडे काय दिलेली आहे आर एस बार साठी एस बार मायनस आर बार, आर बारची व्हॅल्यू आपल्याकडे आपण काढलेली आहे इथं दिसतच की सी बार प्लस डी बार अपॉन टू आणि एस बार आहे डी बार प्लस ए बार अपॉन टू। तर हे लिहून घेऊया सगळ्यात पहिले एस बारची व्हॅल्यू डी बार प्लस ए बार अपॉन टू मायनस मध्ये डी बार प्लस ए बार अपॉन टू मायनस मध्ये आर बारची व्हॅल्यू सी बार प्लस डी बार अपॉन टू ब्रॅकेट डी वन बाय टू कॉमन निघते डी बार प्लस ए बार मायनस सी बार मायनस डी बार प्लस मायनस कॅन्सल, उरलं काय हाफ सी बार मायनस ए बार आर एस बारची व्हॅल्यू इक्वेशन नंबर टू। आता फ्रॉम इक्वेशन वन अँड टू राईट हँड साईड इक्वल आहे म्हणून पी क्यू बार इज इक्वल्स टू आर एस बार, ह्या जर दोन इक्वल असेल देअर फोर क्वाड्रिलॅटरल पी क्यू आर एस इज पॅरालेलोग्राम। अशा प्रकारे आपण हा पॅरलोग्राम आहे म्हणून दाखवू शकतो। जास्त काही हार्ड नाही आहे, फक्त ही आकृती व्यवस्थित लक्षात ठेवायची आणि दिलेल्या कंडिशननुसार आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे। तर इथं जी कंडिशन दिली होती त्या कंडिशननुसार आपण याला सॉल्व्ह केलेलं आहे एकदम सिम्पल वेने आणि त्याचा अँसर निघालेला आहे, ते म्हणजे ते पॅरलोग्राम आपण शो केलेलं आहे की पी क्यू आर एस हा पॅरलोग्राम आहे। आकृती आपल्याला स्वतः काढायची होती, फिगर क्वेश्चनमध्ये दिली नव्हती म्हणून आपण स्वतः ट्राय केली, क्वेश्चन सॉल्व्ह केला, मिड पॉईंट तयार केले सगळं, याचं स्क्रीनशॉट काढून घ्या, व्यवस्थित लर्न करा, प्रॅक्टिस पण करा आणि शिका। एक्झरसाइज 5.2 मधला क्वेश्चन नंबर 6 दिलेला आहे, तो का म्हणतो डी अँड ई डिवाइड साइड बी सी अँड सी ए ऑफ अ ट्रायंगल ए बी सी इन द रेशो 2:3। ट्रायंगल ए बी सी दिलेला आहे, त्या ट्रायंगल ए बी सी मधल्या साईड बी सी ला डी पॉइंट आणि साईड ए सी ला ई पॉइंट किंवा साईड सी ए ला ई पॉईंट 2:3 या रेशो मध्ये डिवाइड करत आहे ते सांगितलं त्यांनी। तर आपल्याला फाइंड आउट करायला सांगितलं, फाइंड द पोझिशन वेक्टर ऑफ द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ ए डी अँड बी, ए डी एक लाईन ड्रॉ करायची आहे बी एक लाईन ड्रॉ करायची आहे, त्यांचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे हा याचे आपल्याला काय करायचे आहे तर पॉइंट ऑफ इंटरसेक्शनचे फाईंड पोझिशन वेक्टर फाइंड आउट करायचे आहे इन द रेशो विच द
दिस पॉइंट डिवाइड्स ए डी एंड बी आणि कोणत्या रेशो मध्ये ते डिवाइड्स करत आहे ते सुद्धा आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण इथं कन्सिडर काय करणार आहोत आन्सर मध्ये याच्या, सगळ्यात पहिल्यांदा पोझिशन वेक्टर कन्सिडर करू, बी बार हा झिरो वेक्टर कन्सिडर करू, सी बारचे सी बार, ए बारचे ए बार पोझिशन वेक्टर कन्सिडर करू. आता बी सी ला डी पॉइंट 2:3 रेशो मध्ये डिवाइड करत आहे, सिमिलरली ई पॉइंट या सी एला 2:3 रेशो मध्ये डिवाइड करता ते लिहून घेतलं, लाईन ड्रॉ केली. आता हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जो दिलेला आहे याला कन्सिडर करू आपण एफ, हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे, याचे पोझिशन वेक्टर हा एफ कन्सिडर करू. एफ कन्सिडर केल्यानंतर याचे पॉईंट सुद्धा काढायचे आणि कोणत्या रेशो मध्ये डिवाइड करायचं ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. तर आन्सर लिहित असताना सगळ्यात पहिले जर पाहिलं तर हा पॉइंट सी बार, ए बार आणि झिरो बार हे आपण कन्सिडर केलेलं आहे. आता आपण ए बार हा पोझिशन वेक्टर कन्सिडर केला, त्याच्यानंतर ज्या रेशोमध्ये ते डिवाइड होत आहे, आपले पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ज्या रेशोमध्ये डिवाइड होत आहे तो रेशो कन्सिडर केला आपण, द रेशो इन विच पॉइंट ऑफ इंटरसेक्शन डिवाइड्स इज लॅम्बडा इज टू गॅमा. लॅम्बडा आणि गॅमा या रेशो आपल्याला माहित नाही ना, आपण काही अल्फा बीटा घेऊ शकतो, इथं लॅम्बडा आणि गॅमा घेतला. तर ए बार प्लस लॅम्बडा इंटू 2/5 सी बार मायनस ए बार, म्हणजे ए सी बार साठी ए सी जो आहे आपले पॉईंट त्याच्यासाठी, इंटू गॅमा 2a बार + 3c बार / 5 यांना आपण कन्सिडर केलो. आता याच्यानंतर काय होईल, जर आपण पोझिशन वेक्टर कन्सिडर केले सी बार आणि ए बार कॅन्सल होऊन जाईल, त्याची व्हॅल्यू 1 - λ 2 गॅमा, ह्या दोघांचं जर कम्पॅरिझन केलं, या गॅमाने इथं मल्टिप्लिकेशन, लॅम्बडाने इथं मल्टिप्लिकेशन जर केलं तर 1 - λ या साईडला आणि 2 गॅमा, म्हणजे ए बारचे जर सी बारचे जर कोएफिशियंट घेतले आणि ए बारचे जर कोएफिशियंट घेतले, हे सी बारचे झाले दोन्ही साईडचे, 2λ/5 = 3γ/5. सी बारचे कोएफिशियंट ए बारचे कोएफिशियंट काय झाले, या साईडला 1 - λ येईल आणि इथं 2γ/5 हे येईल. याला इक्वेशन नंबर 1 दिलं. इथं जर कॅल्क्युलेट केलं, 5 गेट कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे लॅम्बडाची व्हॅल्यू इथं येऊन जाईल, हा 2 इथं मल्टिप्लाय इकडे गेल्यावर डिवाइड 3γ/2. तर ही व्हॅल्यू पुट करू आपण या इक्वेशन मध्ये, म्हणजे आपल्याला कशाची व्हॅल्यू मिळेल, गॅमाची व्हॅल्यू इथं कॅल्क्युलेट करता येईल. तर ठेवली इथं आपण 3γ/2, हे इकडे मायनस इकडे साईडला गेल्यावर प्लस, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन, 2 × 2 = 4, 3 × 5 = 15, म्हणजे 19γ/10. तर इथं गॅमाची व्हॅल्यू हा 10 इकडे डिवाइड आहे, इकडे येऊन मल्टिप्लाय होईल 1 सोबत, म्हणजे काय झालं, 10/19 ही व्हॅल्यू कशाची आली, गॅमाची. ही गॅमाची व्हॅल्यू या इक्वेशनमध्ये सुद्धा पुट करू शकतो, किंवा इथं सुद्धा इक्वेशन 1 मध्ये किंवा इक्वेशन 2 मध्ये पुट करून आपण इथं पुट करू गॅमाची व्हॅल्यू, म्हणजे आपल्याला लॅम्बडाची व्हॅल्यू मिळेल. तर ठेवली आपण 10/19 इथं, तर 10 मल्टिप्लाय होईल 3 सोबत आणि 19 मल्टिप्लाय 2 सोबत, तर 3 × 10 = 30 आणि 19 × 2 = 18, म्हणजे 30/38 हे व्हॅल्यू कशाची आली, हा रेशो आला लॅम्बडाचा आणि गॅमाचा आला 10/90, म्हणजे 10/90 आणि 10/30/38 मध्ये ते डिवाइड करत आहे. आता कोऑर्डिनेट पॉईंट ऑफ इंटरसेक्शनचे काय येईल मग, जर ह्या लॅम्बडा आणि गॅमाच्या व्हॅल्यू जर आपण या इक्वेशन मध्ये पुट केल्या, इथं जर पुट केलं तर तुम्हाला सरळ सरळ या इक्वेशन 1 मध्ये पुट करून तुम्हाला पोझिशन वेक्टर मिळते, 4a बार + 6c बार / 19 हाच असतो पोझिशन वेक्टर पॉईंट ऑफ इंटरसेक्शन एफ जो आपल्याला काढायचा आहे. आणि तो डिवाइड करत आहे त्या ट्रँगलमध्ये, तो डिवाइड करत आहे 15/4 रेशो आणि 10/19 या रेशोनं, कारण की 19 हे सगळ्यात मोठी साईड आहे त्याची, 15/4 आणि 10/19 या रेशोनं या ट्रँगलला तो डिवाइड करत आहे. अशा प्रकारे हा सिम्पल क्वेश्चन आहे, फक्त तुम्हाला बेसिक कन्सेप्ट त्याचे क्लिअर पाहिजे. यानंतर आपल्याला क्वेश्चन नंबर 7 सॉल्व करायचा आहे. क्वेश्चन नंबर 7 तुमच्यासाठी होमवर्क आहे, कारण की 9वी-10वीच्या बेसिक क्वेश्चन सारखाच हा क्वेश्चन आहे जो तुम्हाला प्रूव्ह करायचा आहे. इफ द डायगोनल ऑफ अ क्वाड्रिलॅटरल बायसेक्ट इच अदर देन द क्वाड्रिलॅटरल इज पॅरलोग्राम. ही डायग्राम मी तुम्हाला तयार करून दिलेली आहे, यावरून तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे की क्वाड्रिलॅटरलचे डायगोनल्स हे ए सी आणि बी डी हे डायगोनल्स आहे, हे जर एकमेकाला बायसेक्ट करत असेल देन धिस क्वाड्रिलॅटरल इज पॅरलोग्राम. तुम्हाला इथं टेस्टेस यूज करायच्या आहे ट्रँगलच्या, त्या ट्रँगलच्या टेस्ट यूज करून हा बरोबर पॅरलोग्राम हे तुम्हाला शो करायचं आहे. हे तुमच्यासाठी होमवर्क आहे. होमवर्क माझ्या कोणत्याही सोशल मीडिया अकाउंटवर तुम्ही पाठवू शकता आणि कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. घरीच राहा, सुरक्षित राहा आणि जॉईन द कॅम्पेन लर्न ॲट होम. थँक्यू. आता उरलेले जे क्वेश्चन आहे या एक्झरसाईजमधले, ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये सुद्धा पाहणार आहोत, म्हणून अभ्यास करत राहा, सेक्शन फॉर्म्युले लर्न करत राहा. आता नवनवीन असे एक्साइटिंग क्वेश्चन आपण सॉल्व्ह करणार आहोत.